नमस्कार टाइम विथ रूपामध्ये मी रूपाली तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. खरं तर खूप दिवस झालं व्हिडिओ अपलोड झालेले नाहीत. त्याचं कारण असं की मी पुण्याला आलेली आहे, तर म्हणजे माझ्या आईकडे बाहेरी, त्यामुळं व्हिडिओ थोडेसे अपलोड करायला इकडे अवघड जात आहे. तरी पण मी आज आल्या आईने इथे मस्तपैकी खरवस बनवलं आहे, त्याची रेसिपी मी अपलोड करते आहे. तर खरवस ही माझी आवडती स्वीट डिश आहे, त्यासाठी आईने अगदी आल्यालाच लगेचच खरवस बनवलं आहे. तर पुण्यामध्ये अगदी सर्रास गाईचं किंवा म्हशीचं चिकाचं दूध मिळतं, जे या खरवस या रेसिपीसाठी आपल्याला जरुरी आहे. तुम्ही एकदम परफेक्ट आणि टेस्टला भन्नाट अगदी एकाच तासात हा खरवस संपला, इतका टेस्टी झाला होता. तर ही रेसिपी तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बनवणं इतकं सोपं आहे की तुम्हाला वाटेल अरे खरवस बनवणं तर किती सोपं होतं. तर ही रेसिपी आपण लगेच स्टार्ट करूया. खरवसासाठी इकडे तुम्ही बघताय चितळेचं मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आणि चितळेचं दूध तुम्हाला माहितीच असेल की पुण्यामध्ये अगदी फेमस दूध आहे. तर इकडे तुम्ही बघताय हे प्लेन बॅगमध्ये जे आहे ते म्हशीचं चिकाचं दूध आहे, तर ते 1/2 लिटर आपण वापरतो आहे. आणि इथे चितळेचं आपण 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. या ठिकाणी आपल्याला वेलची पूड लागणार आहे, तर 1 चमचा आपण वेलची पूडचा इथं वापर करतोय. तसंच इथं गुळ तुम्हाला दिसतोय, पण इथं गुळाचे 2 प्रकार दिसतात. आईकडे जसे अवेलेबल होते तसे आईने ते काढून घेतले, त्यामध्ये काही फरक होत नाही. गुळ आपण घालू शकतो किंवा साखरही वापरू शकतो. तर इथं 3.5 ते 400 ग्रॅम आपण इथं गुळाचा वापर करतोय. एका पातेल्यामध्ये आपण चितळेचं जे दूध आहे फुलक्रीम दूध, चितळेचंच वापरा असं नाही, कोणतंही फुलक्रीम दूध इथं तुम्ही घेऊ शकता. तर हे दूध आपण काढून घेतोय. 1 लिटर दुधाचा आपण इथं वापर करतोय. साधारण 7 ते 8 जण आरामात हे जे खरवस आहे ते खाऊ शकते. जे दूध आहे या दुधामध्ये आपण गूळ जो आहे बारीक केलेला गूळ आपल्याला इथं वापरायचा आहे. किसून घेतला तर उत्तमच. हा गूळ आहे आपल्याला तो प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याने आपण व्यवस्थित हे दूध जे आहे ते ढवळून घेतोय, त्यामुळे काय होईल गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळला जाईल. आता तुम्ही बघितले गूळ प्रॉपर आपला विरघळला आहे. त्यानंतर आपण हे चिकाचं दूध जे आहे ते आपण यामध्ये ॲड करतोय. हेही दूध आपल्याला व्यवस्थित या दुधामध्ये म्हणजे फुलक्रीम दुधामध्ये चिकाचं दूध आपल्याला मिक्स करायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला वेलची पूड जी असते ती घालायची आहे. वेलची पूड घातल्यामुळे खूप छान असा फ्लेवर या खरवसला येतो. 1 चमचा वेलची पूड घालून आपण परत एकदा ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. दूध व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले. एक मोठं पातेलं मी मध्यम आचेवरती गॅसवरती ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक रिंग ठेवली आहे. त्या रिंगवरती आपण साधारण 4 ग्लास तरी पाणी इथं ओतणार आहोत. तर हे जे पाणी आहे यामध्ये आपल्याला दुधाचं पातेलं ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. रिंग मी सेंटरला करून घेते आणि दुधाचं जे पातेलं आहे ते या रिंगवरती ठेवते. पातेलं रिंगवरती ठेवल्यानंतर आपण हे मोठं पातेलं जे आहे ते झाकून ठेवतोय. आणि नंतर 10 मिनिटासाठी फुल फ्लेमवरती आपण गॅसची फ्लेम ठेवतोय. आणि नंतर 10 ते 15 मिनटं आपण लो मेडियमवरती ती फ्लेम ठेवून हे चिकाचं दूध जे आहे ते शिजवून घेतोय. 10 मिनटं फुल फ्लेमवरती आणि नंतर 15 मिनटं लो फ्लेमवरती आपण गॅसची फ्लेम ठेवून हे चिकाचं दूध जे आहे ते शिजवून घेतोय. वरती झाकणावरती मी खलबत्ता ठेवते, म्हणजे वाफ जी आहे ती बाहेर जायला नको. इथं 25 मिनटं झालेली आहेत, खलबत्ता काढून घेतल्या. आपण जे खरवस आहे तो चेक करूया तयार झाला आहे की नाही. झाकण काढल्यानंतर तुम्हाला दिसतंय ते दूध जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. 2 बोटांचा वापर करून ती वरची जी लेअर आहे तिथं हात लावायचा आहे. जर त्याला दुधाचं दूध लागलं तर समजायचं अजून शिजवण्याची गरज आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आता गरम असतं, थोडंसं सावकाशीने काम करा. अगदी थोडंसं अलगद मी तुम्हाला दिसते बोट बुडवलं आहे, पाणी लागतं, याचा अर्थ खरवस व्यवस्थित तयार झालेला आहे आणि दूध जे आहे ते प्रॉपर शिजलेलं आहे. परफेक्ट खरवस आपला तयार झालाय. तर खरवस थोडा थंड करून घेऊया, म्हणजे खाण्यासाठी खूप मजा येते किंवा खूप टेस्टी लागतो. खरवस थंड झाल्यानंतर मी तुम्हाला इथे बाउलमध्ये काढून दाखवते किती छान काप पडत आहे. तुम्ही बघताय अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. परफेक्ट असं गुळाचं प्रमाण असेल तर बिलकुल त्याला पाणी सुटणार नाही. छान असा टेस्टी खरवस तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता.
नक्की रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही शेअर करू शकता, आणि पुण्यात राहत असाल तर नक्की या रेसिपीचा आस्वाद घ्या, कारण खरंच इतका टेस्टी लागतो तर मी नेहमी मिस करते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. भेटूया प्रत्येका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.